हौस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महापण येथील श्रीदेवी शांतादुर्ग देवस्थानचा गुढीपाडव्यानिमित्त अनोखा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई, बेळगाव, कोल्हापूर, पुणे अशा अनेक ठिकाणाहून तसेच खेड्यापाड्यातून देवीचे भक्तगण यात्रोत्सवाला दर्शन घेण्यासाठी दाखल झाले होते। आगळ्या वेगळ्या संस्कृतीचा आणि एकोप्याचं दर्शन घडवणारा गुढीपाडवा उत्सव असतो, याचा आढावा घेतला आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी। मापण ग्रामी वसलीस आई, मापण ग्रामी वसलीस आई, भक्तांची सावली, आई भक्तांची सावली। देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली, देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली। शांता दुर्गे सातेरी देवी मापणची तू आई। मी आहे महापणमध्ये। महापणच्या गुढीपाडव्याला फार महत्त्व आहे। महापणामध्ये हा गुढीपाडवा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जो शांतादुर्ग देवीच्या दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते। सकाळपासून हजारो भाविकांनी गर्दी केलेली आहे। आपल्यासोबत आहेत या देवस्थानचे पदाधिकारी आणि मानकरी। काका काय सांगाल, दरवर्षी हा उत्सव असतो, काय वैशिष्ट्य आहे त्याची? नवीन जे उन्हाळी भात पिकतं त्या भात पिकलेल्या तांदळाचा भात करून सीमेवर चारही बाजूला ज्या मापणगावच्या सीमा आहेत, मापणपासून खवण्याचा जाणारा एक भाग, अशा चारही सीमेला त्या भाताचं शिंपडून चारही सीमा सांभाळल्या जातात। त्याचप्रमाणे रवळा हा भरून हा माऊली मंदिर पाट या ठिकाणी जातो। घाडी, गावकर आणि ग्रामस्थ मिळून हा उत्सव केला जातो। त्याला एवढं महत्त्व प्राप्त आहे की गेली अनेक वर्ष अवसारी वाऱ्यामधनं हे भात नेत होतं। आताही सकाळी 12:30च्या दरम्यान तो भात नेऊन सीमेवर शिंपडला। आणि गावात अशी प्रथा आहे की ज्याप्रमाणे इतर अडचणी असतात स्त्रियांच्या आणि पाळलं जातं, त्याप्रमाणे या भाताला महत्त्व प्राप्त आहे। म्हणजे एवढं बारीक सारीक सांभाळलं जातं। आणि त्याच्यानंतर ग्रामस्थ तो दादरा म्हणून जो गेल्यानंतर आपला नैवेद्य देवाला दाखवतात आणि त्याच्यानंतर आपण उत्सवाला सुरुवात करतात। अत्यंत उत्साहात हा जातो। अंगणेवाडीनंतरचा त्यात खालोखाल जो आहे हा मोठा उत्सव आहे। भाविक बहुसंख्येनं रत्नागिरी, कोल्हापूर, पणजी, गोवा, मुंबई, पुणा लांबनं येतात आणि हा उत्सव साजरा केला जातो। शांतादुर्गे प्रसिद्ध देवी आहे महापणची। या देवीची अजून काय आख्यायिका वगैरे काय लिखित आहे का? आख्यायिका म्हणजे असे, सर्वप्रथम तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व भक्तांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। गुढीपाडव्यानिमित्त सर्व लोक इथे येतात। याची आख्यायिका अशी आहे की ज्यावेळी महिषासूर नावाचा दैत्य ज्यावेळी उन्मत्त झाला होता, त्यावेळी देवीने दुर्गेचं रूप घेऊन त्याला नेस्तनाबूत केला होता किंवा त्याचा वध केला होता। त्यानंतर त्याचं उग्र रूप जे आहे ते शांतादुर्गा, उग्र रूप शांत करण्यासाठी देवीने इथे जे हे वारुळ आहे त्या मातीमध्ये, वारुळामध्ये जन्म घेतलेला आहे किंवा तिथून प्रकट झालेली आहे शांतपणे, अशी त्याची आख्यायिका आहे। आणि जसं आपण म्हटलो त्याप्रमाणे संपूर्ण नवीन वर्षाची सुरुवात करताना आपण असं म्हटलं जातं की आपल्या सीमा ज्या आहेत किंवा आपली जी गावाची चतुष्सीमा आहे ती सर्वप्रथम शांत करणं महत्त्वाचं आहे। त्यांचं योगदान आपल्या गावाच्या उन्नतीमध्ये असतं।
तर त्या निमित्ताने हा असा एक पाडवा आहे, पाडव्याचा उत्सव आहे की वर्षातून एकदा आपल्याकडे होतो. पण सिंधुदुर्गमध्ये हा एकमेव आहे आणि 3 नंबरची जत्रा असं म्हटलं जातं, ज्यामध्ये जास्तीत जास्त भाविक या आपल्या मंदिरामध्ये उपस्थित असतात. मॅडम, प्रथम नागरिक आहात तुम्ही महापाणीच्या. खरं तर आध्यात्मिक महात्म्य आहे महापाणला. पर्यटनदृष्ट्या डेव्हलपमेंट करण्यासाठी आणि अजून मंदिर डेव्हलप करण्यासाठी प्रथम नागरिक म्हणून काय प्रयत्न असणार आहे पुढच्या 5 वर्षामध्ये? माझ्याकडनं जेवढं नमस्कार. प्रथम मी सर्व भाविक भक्तांचं स्वागत करेन जत्रोत्सवानिमित्त. आणि जे काय असेल सुरुवातीला म्हणजे प्रथम नागरिक म्हणून जे माझ्याकडनं सहकार्य जमेल तेवढं मी शांतादुर्गासाठी मी प्रयत्न करेन. प्रतिनिधी संदीप, तू 2 पुरवण्या केल्यात. खरं तर सकाळपासून भाविकांची गर्दी पाहायला मिळते. कसा प्रतिसाद मिळतो आणि कोकण साथ लाईव्ह आहे हे सगळं उचलून धरलंय, कसं स्वागत केलं आहे भाविकांनी? उदंड प्रतिसाद मिळतो या कोकण साथ लाईव्हचं. उलट इकडे कौतुक करतायत. जेवढं सहकार्य कोकण साथने आजपर्यंत दिलं एवढं कोणी दिलं नाही असं भाविकांचं मत आहे. हे सगळं डेव्हलपमेंट करताना अनेक जे आहेत अनेक तुमच्यासमोर समस्या होत्या आणि आज महापण नंबर 1 बनत आहे पर्यटनदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या. काय प्रयत्न असेल अजून यापेक्षा डेव्हलपमेंट करणार? मापण गावामध्ये खवणे बीचसारखं बीच आहे, ते बीच आणि भोगवा हे 2 बीच आहेत. भोगवा डेव्हलप झाले. अजूनही आम्हाला देवीच्या कृपेने शासनाने जर खवणे बीचवर अजून डेव्हलपमेंटसाठी जर प्रयत्न केले आणि पर्यटनदृष्ट्या सुद्धा देवस्थानला जर मदत केली तर चांगली सेवा आपण पर्यटकांना देऊ शकतो. त्या दृष्टिकोनाने भक्त पण जास्त वाढू शकतात. एक आध्यात्मिक वारसा महापाण गावाला आहे. हा पाडवा म्हटल्यानंतर जगामध्ये प्रसिद्ध महापाण गाव आहे. अजून काय वर्षभरामध्ये कार्यक्रम होतो? ह्या मंदिरामध्ये चैत्य शुद्ध प्रतिपदा हा जो पहिला दिवस आहे, यावेळी गुढीपाडव्याचा उत्सव, अशा पद्धतीचे 4 उत्सव होतात. याच्यानंतर इमिजिएट दसरा येतो. दसऱ्याला आपल्याला देवीची इथे मूर्ती काढली जाते, सुहासिनी येतात किंवा ज्या मुली इथे बाहेरगावी गेलेल्या आहेत लग्न करून, ते आपल्या देवी ही आहे, ही आपल्या नवसाला पावणारे आहे. दसऱ्याचा उत्सव असतो. त्याच्यानंतर कार्तिकी पौर्णिमेला उत्सव असतो, हा 3रा उत्सव. आणि डिसेंबरमध्ये दहिकाला म्हणून असतो, जिथे ही देवीची जी प्रदक्षिणा आहे ती आपल्या खवणेश्वरपर्यंत जाते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी समुद्र स्नान करून इथे येते. तर असे एक वर्षाला 4 उत्सव इथे आपल्याकडे या निमित्तच्या माध्यमातून होतात. जसं तुम्ही म्हटलं की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर आपल्याकडे इथे फार मोठं एक ऑपॉर्च्युनिटी आहे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून. आणि जर आपण बघायला गेलं तर इथे अद्यापही लाईटची व्यवस्थित सुविधा नाही आहे, त्याच्यानंतर रस्ते नाही आहेत, पाण्याची सोय नाही आहेत. तर मला वाटतं शासनाने ह्या दृष्टीकडे एका गांभीर्याने बघितलं पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मापणगाव आणि मापणगावाच्या आजूबाजूला असलेलं निवती समुद्रकिनारा, भोगवे समुद्रकिनारा, त्याप्रमाणे खवणे समुद्रकिनारा, वांगणी, मोबार, वेंगुर्ला, ह्या वेंगुर्ला तालुक्यातील हे जे 6-7 समुद्रकिनारे आहेत याच्यामध्ये पर्यटन दृष्टिकोनातून भयंकर खूप अपॉर्च्युनिटी आहेत. पण इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे आपल्याकडे वीज, त्याच्यानंतर पर्यटकांना व्यवस्थित सुविधा आणि आपल्याला बघायला गेलं तर रस्ते व्यवस्था, दळणवळण व्यवस्थित नाही आहे. चिपीचं एअरपोर्ट झालेलं आहे. तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर फार उत्तम व्यवस्था पर्यटनाच्या दृष्टिकोनातून ह्या जिल्ह्यामध्ये आणि त्याचप्रमाणे वेंगुर्ला तालुक्यातून मापण गावात होऊ शकते. उत्सवामध्ये गर्दी अजून अलर्ट सुरू झालेलं आहे. अजूनही भजनं वगैरे तुमची चालू आहेत. समारोप कसा होतो याचा काय नेमके? संपूर्ण रात्रभर हाचा कार्यक्रम चालू असतो आणि आता साधारण 2 वाजेपर्यंत ह्या ओट्यांचा झाल्यानंतर संपूर्ण देवळाला प्रदक्षिणा 3 घातल्या जातात आणि त्यानंतर दहिकाला होतो आणि दुसऱ्या दिवशी याची सांगता साधारण 10च्या दरम्यान ते 12 वाजेपर्यंत होते, कारण तोपर्यंत सतत ओट्या वगैरे चालू असतात असं आहे. आणि एक वैशिष्ट्य आहे की देवी ही आमची आहे, ही संपूर्ण गावाला एक प्रदक्षिणा होते. म्हणजे कार्तिकमध्ये ही खालचा वाडा आणि वरचा वाड्यामध्ये प्रदक्षिणा होते, तर दहिकाला जो असतो खवण्याला काही इतर भागातनं जाते. हे संपूर्ण गावाला पालखीतून हिची एक प्रदक्षिणा पूर्ण होते वर्षभरात. काय वैशिष्ट्य आहेत अजून या उत्सवाचे? सर्वप्रथम देवीच्या जत्रोत्सवास येणाऱ्या सर्व नागरिकांना मी मापण ग्रामस्थांच्या वतीने इथे सहर्ष स्वागत करतो आहे. या देवीचं वैशिष्ट्य असं आहे की ही देवी आपल्या नवसाला पावणारी आहे. जे बाहेर चाकरमाने
चाकरमानी असतात त्यांनी इथे या ठिकाणी नवस करतात आणि या देवीने त्यांचे नवस पूर्ण केल्यानंतर या गुढीपाडव्याच्या उत्सवानिमित्त ते येऊन स्वतः परत त्या उत्सवाची फेड करतात आणि खास वैशिष्ट्य हे आहे की नवसाला पावणारी ही देवी आहे. खरं तर कोकण सात लाईव्ह आणि कोकण सात दैनिक याने 2 पेज पुरवणी काढली. थेट प्रक्षेपण पण आम्ही केलेलं आहे. कसा धन्यवाद देणार आहात? विशेषतः आम्ही तळागाळापर्यंत पोहोचलो आणि देवीची महती लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये मोठा वाटा आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोकण सात लाईव्ह जो आहे त्याला एक उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आहे सिंधुदुर्गमध्ये आणि सिंधुदुर्गाच्या लगतचे जे जिल्हे किंवा बेळगाव आहे किंवा ह्या ठिकाणी सुद्धा याचं जे तुमचं नेटवर्क आहे ते स्ट्रॉंग झालेलं आहे. मला वाटतं तुम्ही अशा पद्धतीने वेळोवेळी ह्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत आणि आध्यात्मिक बाबी आहेत सिंधुदुर्गाच्या त्या तुम्ही लोकांसमोर आणाव्यात आणि जास्तीत जास्त उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जावी आणि दरवर्षी तुम्ही अशा पद्धतीचे वेगवेगळे जे सिंधुदुर्गाच्या माध्यमातून उत्सव आहेत समाज समारंभ आहेत ते तुम्ही कव्हर करावेत. मला वाटतं याची अपॉर्च्युनिटी फार मोठी आहे. धन्यवाद. ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य मी दाखवतोय. महापणच्या या गुढीपाडव्यानिमित्त शांतादुर्गा देवीच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी जी आहे गर्दी पाहायला मिळते. रात्रीचे 8 वाजले आहेत मात्र ऑलरेडी गर्दीमध्ये हा उत्सव साजरा होताना पाहायला मिळतोय. संपूर्ण देशभरामध्ये महापणचा हा गुढीपाडवा उत्सव विशेषतः शांतादुर्गाचा जत्रोत्सव प्रसिद्ध आहे आणि संपूर्ण सिंधुदुर्ग म्हणजे आंगणेवाडीनंतर प्रसिद्ध असलेली ही जत्रा संपूर्ण जगभरामध्ये प्रसिद्ध असलेली पाहायला मिळते. कोकण सात लाईव्हने थेट जात इथल्या उत्सवाचं नेमकं जनतेपर्यंत हा उत्सव कसा असतो हे जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. इथल्या गावकरी मंडळी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. निश्चितच जशी जशी रात्र होईल तसा हा जत्रोत्सव अजून फुलत गेलेला पाहायला मिळणार आहे. मापण ग्रामी वसलीस आई मापण ग्रामी वसलीस आई भक्तांची सावली आई भक्तांची सावली देवी तू सातेरी आम्हा भक्तांची माऊली देवी. कोकणामध्ये अनेक रूढी परंपरा पाहायला मिळत आहेत. मी हे महापणमध्ये महापणचा आज गुढीपाडवा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. एक आगळी वेगळी प्रथा इथे पाहायला मिळते. होळी सारखी जो आहे ही होळी पेटवली जाते आणि ही प्रथा नेमकी काय आपले प्रतिनिधी आहेत महापणचे संदीप काय नेमकी प्रथा आहे? ही महत्त्वाची या उत्सवात महत्त्वाची प्रथा आहे कारण ही इंगळे नाणं याला म्हणतात. एक गावाची पारंपरिक ही पद्धत राहिलेली आहे. हीच बघण्यासाठी भाविक भक्त येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात आणि दादरा आणि ही एक महत्त्वाची संकल्पना समीकरण जसं असतं तसंच दादरा आणि इंगळे नाणं ही महत्त्वाची संकल्पना इथे रूढ झालेली आहे आतापर्यंत. आपल्यासोबत इथले मानकरी काय नेमकी प्रथा रूढी आहे? नेमकी प्रथा म्हणजे हे आमचे काय ना उपास असतात त्यांचे. काही लोकांचे उपास असतात मानकरांचे असतात उस्तिकांचे असतात इतर गावातल्या लोकांचे उपास असतात. त्यानंतर आम्ही ती इंगुळके म्हणून आग घालतो म्हणजे इंगळे आंघोळ करणं. काय म्हणतात त्याला? इंगळे आंघोळ म्हणजे ही होळी पेटवली पेटवली जाते आणि काय केलं जातं? आणि ती त्यांच्या डोक्यापासून ओतून लागत नाही नाही काही किती वर्ष चालू आहे? हे बरीच वर्ष आले. म्हणजे हे कोण म्हणजे पूर्वीपासून येतात त्यांच्यासाठी जाय काय नवस बोलले जातात? नवस बोलले जातात. काही असे मानकरांचे असतात कायम असतात स्वरूपी. याला काय नेमकं नाव काय? इंगळे आंघोळ करणं. इंगळे आंघोळ साधारण किती वर्षापासून हे सुरू आहे? या तर खूप वर्ष आले तशात. आता किती वर्ष सुरू होते? आता हे 100 वर्ष होऊन गेलीच असते. आमच्या आता काय आमच्या ह्याच्यापासून पूर्वीपासूनच असतं. देवस्थानचं हे पूर्वीपासूनच आहे ते. आपल्यासोबत काही इथले स्थानिक आहेत. काकू किती वर्ष येत आहे इथे आणि ही जी प्रथा आहे या मी गेली 30-35 वर्ष येते पण इंगळे बघायला आजच आले. हो इंगळ्यांचा आंघोळ बघायला. तर ह्याच्या आधीचा काही अनुभव नाही आता फक्त घेतला. आणि असं म्हणतात इथली लोक की जर नवस केला असेल तर ते इंगळ्यावरून धावायचा चालायचा नवस केला असेल तर फेडायला येतात. मी आज प्रथमच बघितला 30-35 वर्षांनी. ज्येष्ठ पत्रकार प्रमोद ठाकूर आहेत. प्रमोदजी ही जी प्रथा आहे या प्रथेविषयी काय? या प्रथेविषयी मला निश्चित असं काही माहिती नाही आहे
त्यासाठी सुधीर ठाकूरांशी आपण बोलावं, ते डिटेल्स सांगते तुम्हाला. तुम्ही महापण गावातले साधारण हा जो उत्सव आहे हा अंगणवाडीनंतर तुला प्रसिद्ध उत्सव मानला जातो. किती वर्ष साधारण तुम्ही बघता हा उत्सव? नाही, मी माझ्या साधारणपणे 10 वर्षापासून हा उत्सव बघतो आहे. मी इंगळेवर बघतो आहे, सर मला माहिती आहे यामागची जी भूमिका असते ती देवस्थान कमिटीच्या लोकांकडे याबाबत तंबूत आहे, ते तुम्हाला माहिती देते. साधारण किती लोक उत्सवामध्ये सहभागी होतात? साधारणपणे 50,000 लोक उत्सवामध्ये सहभागी होतात. उत्सवामध्ये 2 वर्षानंतर यावर्षी जास्त गर्दी? हो, यावर्षी जास्त गर्दी आहे. मॅडम किती वर्ष येत आहे तुम्ही हा उत्सव बघण्यासाठी आणि कुठून आला? मी गोव्यावरून आली, त्यांची भाऊजी माझे, पण आता लग्न झालं पण 16-17 वर्ष झाली आम्ही येतोय. आणि हे भरपूर एव्हरी इयर येतो आम्ही, दरवर्षी असतो, भरपूर गर्दी असते, छान असतं. कसं फील करता इथला उत्सव, इथल्या परंपरा रूढी? खूप छान आहे. पूर्ण म्हणजे भरपूर देवाचे वर भक्ती आहेत लोकांची आणि सिंपल सगळ्यात छोटे लोक सुद्धा येऊन सगळे एकत्र होऊन आम्ही ते सहभागी होतो या ह्याच्यात जत्रेत. दरवर्षी याचा महात्म्य किंवा याचा आनंद किंवा याचा लोकांची येण्याची संख्या वाढत चाललेली आहे, काय सांगा? हो, ऑफकोर्स एव्हरी इयर आता सगळ्यांकडे व्हेकल्स पण झालेत, लोक येत आहेत, फिरत आहेत आणि भरपूर गर्दी वाटते. फ्रॉम द लोएस्ट पर्सन टू द रिचेस्ट पर्सन सगळे आम्ही मिक्स होतो, सहभागी होतात. आणि आता नवीन नवीन प्रोग्राम स्टार्ट केले आहेत, डान्स प्रोग्राम्स अँड ऑल दोज थिंग्स, तर इट इज ॲडेड टू द ग्लोरी ऑफ द फेस्टिवल. सहकुटुंबाला? हो, फुल गँग आहे आम्ही. किती दिवस थांबणार आहात? आम्ही आज रात्री, काल आलो तर आज रात्री थांबणार, उद्या जाणार. नाव कसं तुमचं? मी शुभांगी ठाकूर, शुभांगी भूषण ठाकूर. शुभांगी ठाकूर, ही इंगळे न्हाण्याची जी पद्धत आहे ही पद्धत आपण बघतोय की कशा पद्धतीने नवस जो आहे, नवस बोलला जातो. हा नवस बोलल्यानंतर या ठिकाणी आग पेटवली जाते आणि याचे जे निखारे आहेत हे निखारे ज्याचा नवस असतो त्याच्या अंगावर टाकले जातात. कोकणामध्ये ह्या रूढी परंपरा ज्या आहे त्या पाहायला मिळतात. सगळी गर्दी जी आहे ही सगळी गर्दी मी दाखवतो, विशेषतः कोकण 7 लाईव्हच्या दर्शकांना, की कशा पद्धतीने गर्दी जी आहे लोकांनी केलेली पाहायला मिळते. आता कोकणामधला हा गुढीपाडव्या उत्सवानिमित्त साजरा होणारा महापणमधला महत्त्वाचा उत्सव आहे आणि शांतादुर्ग देवीचे दर्शनासाठी फार मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. कॅमेरामॅन प्रसादचा भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, महापण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.